सर्दी कफचा तिला भरपूर त्रास झाला होता आणि आम्ही डॉक्टरांचं औषध सुरू केल्यानंतर 3 महिने कंटिन्यू औषध कंप्लीट केलं होतं आणि त्याच्यानंतर तिचा बऱ्यापैकी आता ती आजारी पडणंच बऱ्यापैकी कमी झालं होतं. तिचं वरचेवर जसं 1-2 महिने गेले की लगेच सर्दी खोकला किंवा ताप यायचा ते आता 1.5 वर्ष जवळजवळ म्हणजे थांबलंच आहे त्या ह्याच्यात. तिला इम्युनिटी तिची थोडी कमी होती, त्याच्यामुळे कोणाला जर इन्फेक्शन असेल तर तिला लगेच ते व्हायचं. म्हणजे शाळेत गेली कोणाला सर्दी खोकला असेल तर मग ती लगेच हे व्हायचं, तिला फरक पडायचा त्याच्याने. भूक वगैरे थोडी कमी झाली होती तिची किंवा त्याच्यानंतर औषधं चालू केल्यानंतर ती खाणं पिणं सगळं व्यवस्थित झालं होतं तिचं.